हाय फ्रेंड्स, तर आज मी आले होते मुंबईमधील कांदिवली ईस्ट येथे ठाकूर विलेजमध्ये पाव भाजी बिस्ट्रो. तिथे आम्ही पावभाजी खायला आलो होतो. तर त्याचा आहे हा मेनू कार्ड, तुम्हाला मी ते दाखवते. इथे डिफरंट टाईप्स ऑफ पावभाजी मिळतात. आम्ही पहिल्यांदा घेतले होते फ्रेंच फ्राईज, नंतर मग मी घेतले होते शेवपुरी भाजी. यस, त्याच्यामध्ये भाजी आहे आणि खूप सारं चीज असतं. टेम्पटिंग होतं, छान होतं. मग आम्ही इटालियन भाजी घेतलेली, त्याच्यामध्ये पास्ता होता. त्यामुळे असं समजत नव्हतं की मी भाजी खाते की पास्ता खाते. आणि प्लस हा जो पाव होता तो खूप यम्मी होता. नंतरचा आमचा मेनू होता कॉमन, जो चीज पावभाजी असतो तो, पण त्याच्याबरोबर जो पाव दिलेला होता तो मसाला पाव होता, तोही छान होता. नंतर आम्ही घेतली हरियाली भाजी, त्यालाही मसाला पाव होता. मग अशा ह्याच्याने आम्ही सगळ्यांनी मजा करत इथे पावभाजी एन्जॉय केली. व्हिडिओ आवडला तर नक्की फॉलो करा श्वेतूश डायरी.